या नदीचा पार तेथे एक माझे गाव होते. या नदीचा पार तेथे एक माझे गाव होते. कोण जाणे हाय तेव्हा, कोण जाणे हाय तेव्हा, काय माझे नाव होते. कोण जाणे हाय तेव्हा, काय माझे नाव होते. या नदीच्या पार तेथे एक माझे गाव होते. गुरुजी विश्वासच ठेवला होता मी ऋषीवर, नाहीतर तुम्हाला सांगायला आलो ना त्याच दिवशी इथून निघून गेलो असतो आम्ही. तुमचं लपून छपून काहीतरी चाललंय अशी गावात कुणकुण लागली आहे काय? नाहीतर काय, या ऋषिकांतला लपत छपत येताना तीन वेळा तर मीच पाहिले. मालती, तुझी शक्ती माझ्या विरुद्ध भांडणात घालवण्याऐवजी माझ्या बाजूने उभी राहिलीस तर जास्त बरं होईल. अगो कुसुम, ऐकलंय ते खरं का? अगुबाई ही कुठे गेली आता? अगो तावडे मामीचा पोट दुखताना ती का औषध देऊ गेली? लागलं का दुखायला? मामीना वाताचा इतका त्रास आहे, पण दिवसाआड भजी तरी लागतात नाहीतर वांग्याची काप तरी. मामी इतक्या गोड आवाजात विचारतात की सून ओरडायच्या ऐवजी भजी तळायलाच घेते. अगो तावडे मामीच इतकी गोड असा, तिचा वागणा गोड, बोलणा गोड. अगो आता तिचा इतक्या वय झाला तरी इतर म्हाताऱ्यांसारखी किरकिर नाही तिची, आणि नातवंडांचा पण सगळा करीत असता ती. मग मी तिका म्हणतोय, मामे तुका खाऊची येत ना कापाना भजी? खा तू, तुझ्या जीवाक वाटतात ना खायच जरी, मग खा तू. तुझा पोट दुखला तर मी असं औषध देऊ, पण तू खा. होय होय, पण तू किती काय घाई घाई दिलेलंस, हा तुला काय काम होता? आणि आणि खरा गोटा कसला करत होतीस? ओ भाऊजी, मी ऐकलंय ते खरं आहे काय? काय? बकुळेच्या देवाबरोबरच्या लग्नाचे सोपस्कार सुरू झाले म्हणे. वय वय काय, तुम्हीच करताय म्हणे सगळं. आता याला काय अर्थ आहे भाऊजी? ऋषिकांशी लग्न लावण्यास मदत करतो म्हणून त्या वासूला आणि पोरीला शब्द दिलात, आणि आता तिचं लग्न देवाशी लावण्यात पुढाकार घेताय, याला काय अर्थ आहे? काय समजायचं काय? श्रीपाद भटासमोर शेपूट घातली की काय? अगो तुका काय अक्कल बिक्कल असा की नाही? काय नुसती जीभच असा? दिवसभर आरडत असतात ती साळुंकी सारखी, म्हणे शेपूट घातली की काय? चिडायला काय झालं इतकं? खरं तेच बोलले ना मी, एका बाजूला त्या मुलांना मदत करताय आणि दुसरीकडे हे काय? ह्या काय म्हणजे काय? मग डंको पिटू की काय गावभर? मी मधुसूदन गुरव, ऋषिकांत आणि बकुळ्याचा लगीन लावतोय हो. अगो आपला दैनंदिन कामकाज जसा चालला ना तसाच चालू ठेव कया, तरच सगळे गाफील राहतील. आपणाक चुपचाक लगीन करूचा असा ना? आपणाक म्हणजे बकुळ्या आणि ऋषीचा. कळलं, तेवढी काही बावळट नाही मी. काल पालशेतला जाऊन पुंडन भटाना तुमचा सविस्तर निरोप देऊन आले. पुंडन आणि पुंडीन या दोघांना नीट समजावून सांगितलं, कल्पना दिली ऋषी आणि बकुळेचं लग्न पालशेच्या देवळात लागण्यासाठी. आणि इकडे येऊन बघते तर सकाळी कपाळाला हळद लावून बकुळ आणि चंपा भावी देवाला दुधाचा नैवेद्य दाखवत होत्या. पंचामृती स्नानाचा पहिलाच दिवस, धक्काच बसला मला. तुम्ही देवळामागच्या बेलाच्या झाडाकडे गेला होतात, कपाळालाच हात लावला, म्हटलं सरळ जावं आणि कुसुमलाच विचारावं म्हणून जेवले आणि तडक इकडेच आले. आता खरा काय तर कळला ना तुका? सोपस्कार म्हणजे सोपस्कारच.
श्रीपाद भटाक अजिबात संशय येऊ नको आणि चंपा भाविनी पण पण म्हणजे आपला बेत ठरल्याप्रमाणे नीट पार पडणार ना वय म्हणजे आपल्या बाजून तयारी झालेली असा पुढचा निर्विघ्नपणे पार पडणार त्याच्या हातात असा देवा धडधडतय हो भाऊजी होईल ना सगळं नीट अहो बापू खोतांच्याकडे कधी जायचे ते सांगा तुम्ही येणार नसाल ना तर मी जाईन आपल्या मुलाचे प्रताप त्यांच्या कानावर घालायलाच हवेत ना हातापाय पडून त्यांची क्षमा मागायला हवी आपल्या मुलानं आपला विश्वासघात केलाय तसाच त्यांचाही केलाय हे मान खाली घालून त्यांना सांगायला हवं आपल्या घरात येऊन जाब विचारण्याआधी त्यांच्याकडे जाऊन त्यांचे पाय धरायला हवेत त्या शालिनीच्या कपाळावर आपल्या मुलामुळे लग्न मोडल्याचा चिक्का बसणार आहे देवारे कुठे फेडणार आहे पाप मी जरस बोली न घे कदाचित ऋषिकांत आपला निर्णय बदलेल त्यांनी अजून कुणाला बाहेर काही सांगितलेलं नाहीये तर आपल्यालाच अहो विचार बदलून काय होणार आहे शालिनीच्या उरात जन्मभर माझ्यासारखं शल्य राहणार आहे ना ऋषीकडे पाहताना हा माझा नवरा माझ्यावर प्रेम करत नाही दुसऱ्या कुणावर प्रेम करतो हेच चित्र तिला दिसत राहणार आहे ना नकोय मला ते तिच्या वाट्याला यायला दिलीप असताना तर निदान मी त्याच्याशी तरी बोलले असते पण नेमका तो मुंबईला गेलाय आनंदात असेल बिचारा बहिणीसाठी खरेदी करतोय ना इथे आल्यावर केवढा मोठा धक्का बसेल हो त्याला पद्मा तुम्ही आधी ऋषिकांताशी बोलून तर पहा कदाचित काय बोलायचंय त्याच्याशी अहो मी त्याच्याशी त्याच्या आणि शालिनीच्या लग्नाची स्वप्न बोलत होते तेव्हा त्याच्या मनात ती बकुळच होती माझ्याशी सगळं खोट आणि तोंड देखलं बोलत होता जिव्हारी लागले ते माझ्या तोंडही पाहायचं नाहीये मला ऋषीच जा म्हणाव मुंबईला निघून तो मला मेला आणि मी त्याला मेले ताते काय अशा बोलताय तुम्ही पोटी सोन्यासारखा मुलगा आहे म्हणून किंमत नाही तुम्हाला त्याची माझ्या सारखीला विचार कुसुम तू काय मला उपदेशाचे डोस पाजायला आलीयस इथे तेवढा अधिकार नाहीये मला ताते पण तुमची सुख दुःख जवळून पाहिलीत म्हणून थोडासा प्रेमाचा हक्क आहे ना मला बोलू दे मला थोडस आजपर्यंत दबून घाबरून राहत होते मी ताते पैसा मान शिक्षण सगळ्याच बाबतीत आम्ही तुमच्याहून खूपच लहान आणि आमच्याहून लहान भाविणी पण तुमच्या सांगण्यावरून चंपाबाईकडे जायला लागले आणि कळलं मला देवदासींचं जगणं काय असतं ते अहो आपण बायका पण दुसऱ्या बायकांचं दुःख समजून सुद्धा घेत नाही आपण अहो भाविणींनी फक्त देवाच्या आणि जेब सुद्धा रेटत नाहीये माझी पण भाविणींनी गावातल्या पुरुषांची सेवा करायची हे रेत किती सहज मान्य केली आपण त्यातला भयंकर अर्थ लक्षातच घेतला नाही आपण कधी देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं लग्न लावलेला नवरा थोडस जरी वावगा वागला तर सहन नाही होत आपल्याला मग परक्याला आपलं मानत कसं जगावं त्यांनी
आज चंपाबाई मुंबईला धरमदासाजवळ राहते. काय वाटत असेल तिच्या मनाला? ताते, मी चंपाबाईच्या जवळ गेले तेव्हा कळलं मला तिच्या मनातले दुःख. आणि त्यातला अर्थही कळला सगळा. आणि कळला मला अर्थ सगळ्याचा. ताती, तुम्ही माझ्यापेक्षा सगळ्या बाबतीत मोठ्या आहात. मी हात जोडते ताती. मन मोठं करा आणि बकुळेला आपले म्हणा. ऋषिकांतचं प्रेम आहे तिच्यावर. मुलगी मोठी सालस आणि गोड आहे. ताती, आज तुम्ही मन मोठं केलं आणि एक पाऊल पुढे टाकलं तर एकट्या बकुळेलाच नाही तर तिच्या नंतरच्या सगळ्यांना वाचवणार आहात तुम्ही. ताती, एका बाईला नरक यातनांपासून वाचवण्याचं पुण्य मिळेल तुम्हाला. आणि चंपाबाई तर आपले प्राण ठेवेल तुमच्या पायाशी. अरे भाऊजी, निघते आता मी. कुसुमचं काय खरं दिसत नाही. कधीच गेलंय म्हणताना तातीकडे म्हणजे अडकली ती आता. थैसर काय रामायण चाललं असा देव जाणे. ताती बकुळेचा कळल्यापासून बिथरली असा ती. बिचारीचा वाईट पण वाटता आणि रागही येता. पण भाऊजी, तातीने जर ऋषिकांतला शपथ बिपथ घातली ना तर झालंच मग. अरे बापरे, तो मुलगा तसा साधा वाटतो. आईनं घातलेली शपथ मोडणं जमणार नाही त्याला. पण भाऊजी, तसं जर झालं ना तर बिचारी बकुळा आयुष्यातनं उठणारच म्हणायची. पण ऋषिकांत उभं राहिलो म्हणून आपण पाठराखणीत तयार झालो. एरवी आपण एकटे श्रीपाद भटाशी भांडू शकणार नाही की देवाशी लगीन लावची प्रथा बंद करा म्हणाल. हो, पण त्यासाठी सगळ्या गावाची साथ हवी. पण तातू खोतांसारखा माणूस समोर उभा राहिला ना तर गावही साथ देईल. पण त्यांची स्थिती इकडे आड तिकडे वीर अशी आहे. ते काय उभे राहत आहेत? पण भाऊजी, तुम्ही ऋषिकांताला बजावून सांगा हा, एकदा का तुझं लग्न बकुळेशी झालं ना की ताती विरघळेल. शेवटी एकुलता एक मुलगा आहेस तू त्यांचा. पण आता मात्र पाय मागे घेतलास ना तर बकुळेचा मात्र बळी जाईल. नाही जाणार बळी बकुळेचा. म्हणजे? खूप तळमळीने बोलून आले मी तातेंशी. मनातलं सगळं बोलले. सरळ सांगितलं. मन मोठं करा म्हणून. अगो बाई कुसुम, अगो बोलतेस काय तू? अगो खरंच? हो मानते. पण कुसुम, भीती नाही वाटली तुला? नाही मानते. आणि का ठाऊक आहे का? कारण मला तातींचंही दुःख कळलंय आणि चंपाबाईचंही कळलंय. बकुळेचं कळलं आणि ऋषिकांतचंही. तातूंचंही आणि मोगराताईंचंही. आणि मालती, समोरच्या दुःखाचं मर्म कळलं ना की झोंबणारं औषध लावताना हात नाही थरथरत. कारण ठाऊक असतं, औषध झोंबलं तरी दुःख दूर होणार असतं समोरच्याच. मग भीती नाही उरत, संकोचही जातो. आणि मग उरत ते फक्त समोरच्याच दुःख दूर करणं. गो बाई कुसुम, अगो भाऊजींसारखं प्रवचनच द्यायला लागलीस तू. अगं किती बदललीस तू.
बदलले खरी. अग पहाटेचा सूर्य सुद्धा रोज नवा रंग घेऊन उगवतो, मग आपल्याला बदलायला नको. ताती सुद्धा बदलतील, नक्की बदलतील बघ. बदलू दे ग कुसुम, बदलू दे, पण तोपर्यंत वेळ मात्र निघून जायला नको. शेवटी वेळ येऊन ठेपली म्हणायची. वय पालशेतचे पुंडन भट आणि त्यांची बायको पुंडी दोघ तयार झाले म्हणून सगळं जमलंय हो. मालतीने जमवलं हो. अगो आपणाक वाटत की आपण एकटेच असो म्हणाल, एकट्याच्या जीवावर कसा होतला सगळा. पण चांगला काम करू गेला ना की त्याका मदत करणं सगळे लोक आपोआप जमा होत. हो, चांगुलपण्याच्या झऱ्यावर माती आणि पाचोळ पडलेलो असता, तो दूर झालो की झरो उसाळता. होय हो, आपलंच बघा ना, आधी आपण किती घाबरायचो. आणि मी, मला तर कल्पनाच नव्हती की मी अशी काही गोष्ट करे. अहो चंपा भवानीच्या घरात पाऊल टाकायला सुद्धा किती घाबरत होते मी. पुढे तातीच्या हट्टापायी येणं जाणं वाढलं माझं चंपाबाईकडे आणि माझे डोळेच उघडले. खरंच मागे वळून पाहिलं की वाटतं कुठे होते मी आणि कुठे आले. खरंच केवढा बदल झालाय माझ्या दृष्टीत. आज खूप बरं वाटतंय मला. मी एक चांगलं काम करणार आहे. एकमेकांवर प्रेम करणाऱ्या दोन जीवांची लग्नगाठ तर बांधणारच आहे मी. पण देवाची दासी करून बाईला ज्या भयंकर गोष्टीला सामोरं जावं लागत होत तेही आपोआपच थांबणार आहे. खरंच खऱ्याच सच्चेपणाचं एक बळ असत. आता तो श्रीपाद भटच काय, तो दिलीप खोत जरी समोर आला ना तरी घाबरायची नाही मी. अगो दिलीप खोत का आता येऊचो ना आता समोर. मुकुंदान त्याका सगळे कागदपत्र दाखवून सज्जड दम दिल्या ना. शिवाय मी आणि श्रीपाद भटान पोलिसात तक्रार दिलेलीच असा. आणि श्रीपाद भट स्वतः विरोधात उभं राहिलं म्हटल्यावर तो तर थंडच पडलो असा. आणि आणि त्या तातू ताती त्या जमिनीचा प्रकरण कळला ना असा त्याका त्या मुकुंदाकडून कळला. तसो ह्यो कळीचो नारद अंतर्धानच पावलो असा. तो ना आता येऊचो आहे सर. आणि त्याच्यासारख्या असुरांचा राज्य संपला आता. तो असुर आणि आपण देव की काय. अगो अगो असा नाही गो, देव नाही पण देवाचे चेले असोच ना आपण. अगो माझ्या अंतकरणातलो देव तो इतको खुशी तळलो असा की छातीत ढुशे देता नुसतो. आनंद मावेल असं झालो आम्हाला पोटात. बकुळेचं कन्यादान करणार आहोत तुम्ही आणि मी. केवढं पुण्य नाही आपलं. बकुळेचं कन्यादान करणार आहोत तुम्ही आणि मी. केवढं पुण्य नाही आपलं. पण बकुळ्याची कल्पनाच नाही ना हो. त्याच तर चंपाबाईंचे का कडेकोट बंदोबस्तात ठेवल्या नसा ना. सोपस्कार चालू झाले ना आता. आणि विठाबाई तिचा तर काही विचारूच नको. कोणावांगडा बोलणार नाही, चालणार नाही, एका खोलीत बसा नसता. बकुळेचं ऋषीशी लग्न झालं की बदलेल हो सगळं. विठाबाईच्या आयुष्याचं सार्थक होईल. वय कुसुम अगो आपण लहान माणसं पण आज आभाळच कवेत घेतला असा वाटता माका. अगो अगो इतको आणि असो आनंद मी कधी अनुभवच नाही होतोय गो. पण तू तू पाय राहून उभ्या राहूनच ना कुसम्या, म्हणा मी ही उडी घेतलंय. अभिमान वाटता माका तुझो. माझा कुसम्या. चला मी येतय. साळकरी एसटी स्टँडवर वाट बघित असतली. हा ये येतय मी. शुभम भव तू, शुभम भव तू, शुभम भव तू.
मी पालशेतला पोहोचतोय. उद्या ऋषी आणि बकुळे घेऊन येवा, वाट बघतोय, येते मी. आणि स्टँडवर कोणी काही विचारलं तर सांभाळून घ्या सगळं. होय होय, येते. हा ये कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते कर दर्शनम. आज कुसम्या नाही असा, काल संध्याकाळीच ती पालशेतात गेली. आता माझो नंबर असा. कुसम्या हुरहुर लागली असा गुजीवा, पण होतला सगळा निर्विघ्नपणे पार पडतला असा माझी मनोदेवता सांगता. तसा तर तूच माझी देवी असस. चांगल्या वाईटात खमकी उभी रवान तूच माझो संसार तारलस. आता तुझ्या माझ्या हातान एका नव्या संसाराची एका नव्या संसाराची रेशीम गाठ बांधली जाऊची. या नदीच्या पार तेथे एक माझे बघलस पोटा कोर नाही म्हणान आसवा पितो तो आपण. पण आता आता कन्यादानाचा पुण्य सुधीक खतरात पडून घेतलो आपण. कोण जाणे पाठच ना माझे. येतय मी. कोण जाणे येते येते काय माझे. काल मी विठाबाईशी बोलण्याचा प्रयत्न केला पण कशाच्या जोरावर बोलणार. शेवटी ऋषिकांनी दगा दिलाच म्हणायचं आपल्याला. असं नको बोलूस रे वासू, भावनेच्या भरात मीही नावं ठेवली त्याला. खूप रागवले सुद्धा. अरे पण त्याचं त्याच्या तातींवर खूप प्रेम आहे, अवघड जात असेल त्याला सगळं.